तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघाचा मेळावा आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये होतोय आणि या व्यापारी मेळाव्यासाठी संपूर्ण जे जिल्ह्यातले 8ही तालुके आहेत तिथनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय। सावंतवाडी तालुक्यातल्या जी दुकानं आहेत ती सुद्धा अगदी उत्स्फूर्तपणे बंद ठेवत इथले जे व्यापारी आहेत त्यांनी या मेळाव्यात सहभागी होत आपला पाठिंबा जो आहे हा व्यापारी मेळाव्याला दर्शवलेला पाहायला मिळतोय। व्यापाऱ्यांचे काही प्रश्न असतील, व्यापाऱ्यांच्या समस्या असतील आणि एक या मेळाव्याच्या निमित्ताने सर्व व्यापारी एकत्र येताना पाहायला मिळतात असा हा व्यापारी मेळावा आज वेंगुर्ला येथं होत आहे, पार पडत आहे। कोरोना असेल किंवा सध्या मार्केटची परिस्थिती असेल किंवा ज्या पद्धतीनं व्यापारावर झालेला परिणाम असेल या सर्वावरच आज वेंगुर्ला इथे जे मेळाव्यात चर्चा होणार आहे, अनेक मान्यवर आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे। मी तुम्हाला सावंतवाडीतल्या बाजारपेठेची दृश्य दाखवतोय। ही थेट लाईव्ह दृश्य कोकणसात लाईव्हवर तुम्ही पाहू शकता। संपूर्ण बाजारपेठेतनं अगदी या मेळाव्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय। ही थेट लाईव्ह दृश्य मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय। सावंतवाडी गांधी चौक येथली ही दृश्य आहे। अगदी दोन्ही बाजूला तुम्ही पाहत असाल तर सर्व आस्थापना आहेत, सर्व जी दुकानं आहेत ती आज या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेली आहेत। व्यापारी मेळाव्यात हे सर्व व्यापारी सावंतवाडी तालुक्यातले सहभागी झालेले आहेत। कोकणचं महाचॅनल कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा या व्यापारी मेळाव्याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण पण होणार आहे आणि थेट सावंतवाडीच्या प्रधान कार्यालयापासून वेंगुर्ला इथं जो व्यापारी मेळावा होतो या व्यापारी मेळाव्यात किती व्यापारी सहभागी झालेत, व्यापाऱ्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत या देखील आम्ही जाणून घेणार आहोत। एकंदरीतच पाहिलं तर या व्यापारी मेळाव्याला अगदी काही क्षणात सुरुवात होते आहे। या व्यापारी मेळाव्याला केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे उपस्थित राहणार आहे आणि यांसह अनेक मान्यवर भाई मंत्री असतील हे सुद्धा उपस्थित राहणार। तसंच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे व्हर्च्युअल पद्धतीनं या मेळाव्यात सहभागी होणार आहेत। ही सावंतवाडीतली तुम्ही बाजारपेठ पाहू शकत असाल, सगळी आस्थापनं आज बंद पाहायला मिळते। मंगळवार हा सावंतवाडीतल्या आठवडा बाजाराचा वार आहे, मात्र हा आठवडा बाजार कालच या ठिकाणी भरवला गेला आणि आज पूर्णपणे सावंतवाडीत बंद पाहायला मिळतोय। जिल्हा व्यापारी संघाच्या ह्या व्यापारी एकता मेळाव्याला सावंतवाडीतनं भरभरून असा प्रतिसाद पाहायला मिळतो। अगदी ही संपूर्ण बाजारपेठच आपण पाहतोय, अगदी गांधी चौकपासनं ते अगदी मिलाग्रीस चर्च नाक्यापर्यंत मोठी अशी बाजारपेठ या सावंतवाडी शहराला लाभलेली आहे। ही संपूर्ण बाजारपेठच आपल्याला या ठिकाणी बंद असताना पाहायला मिळते। एकंदरीतच पाहिलं तर व्यापाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, GST सारखा मुद्दा आहे, त्याचबरोबर व्यापाऱ्यांना अनेक महागाईबरोबरच अगदी महावितरणच्या माध्यमातून येणारी बिलं असतील किंवा त्यांना सामोरे जाणारी GSTची दरवाढ असेल, या सगळ्याच गोष्टींना किंवा ज्या वस्तू आहेत त्यांची भाववाढ असेल, या प्रत्येकालाच या व्यापारी वर्गाला सामोरं जावं लागतं। त्यामुळे आजच्या या मेळाव्यामध्ये त्याबद्दल पण चर्चा होणार आहे। त्यावर व्यापाऱ्यांना कशा पद्धतीनं न्याय मिळेल किंवा कोरोना काळात सुद्धा अनेक व्यापारी जे अत्यावश्यक सेवा देत होते त्यातीलही काही व्यापारी हे कोरोनामध्ये निधन पावले, तर त्या व्यापाऱ्यांच्या कुटुंबियांना सुद्धा कशा पद्धतीनं शासन मदत करणार आहे किंवा मदत झाली नसेल तर ती कशी पोहोचवणार आहे याबद्दल सुद्धा आज चर्चा होणार आहे। एकंदरीतच व्यापाऱ्यांचा हा मेळावा हा वेंगुर्ल्यामध्ये पार पडणार आहे। ही संपूर्ण दृश्य आपण सावंतवाडी शहरातली पाहिली, साधारणतः सर्व बाजारपेठ या ठिकाणी संपलेली आहे। संपूर्ण तालुक्यातनं मोठा असा प्रतिसाद आजच्या या सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी एकता मेळाव्याला मिळत आहे। वेंगुर्ला येथे सावंतवाडीतले असंख्य व्यापारी, बरेचसे व्यापारी जे आहेत ते दाखल झालेले पाहायला मिळतात। अगदी काही क्षणामध्ये आपण सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये पोहोचणार आहोत। तिथे नेमके किती व्यापारी आलेत, कोणकोणत्या तालुक्यातून आलेत, जिल्हाध्यक्ष असतील किंवा
स्थानिक व्यापाऱ्यांचे पदाधिकारी असतील यांचं नेमकं म्हणणं काय आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. कारण व्यापाऱ्यांच्या एकतेसाठी आणि व्यापाऱ्यांच्या भल्यासाठी हा संघ कार्यरत आहे आणि या मंत्री महोदयांच्या उपस्थितीत किंवा संपूर्ण व्यापारी एकता मेळाव्यात व्यापाऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कोणते निर्णय होतात हे या निमित्तानं कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.